सुंदर अशी एक कविता या ठिकाणी आपल्या समोर सादर करतो। कवितेचं नाव आहे वड। आपण ज्या वड सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा करतो तो वड। एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली, एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली, भक्तिभावानं वडाला चक्रा मारू लागली। एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली, भक्तिभावानं वडाला चक्रा मारू लागली। वड देवा पूजा पदरात घे, जन्मोजन्मी हाच मला पती मिळू दे। वड देवा पूजा पदरात घे, जन्मोजन्मी हाच मला पती मिळू दे। आश्चर्याने वडाने बाईला विचारले, हाच नवरा पाहिजे? काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे। आश्चर्याने वडाने बाईला विचारले, हाच नवरा पाहिजे? काही म्हण बाई तुला खरंच मानले पाहिजे। काय करणार वड देवा खूप विचार केला, काय करणार वड देवा खूप विचार केला, हाच नवरा पाहिजे म्हणून आतून आवाज आला। काय करणार वड देवा खूप विचार केला, हाच नवरा पाहिजे म्हणून आतून आवाज आला। एवढे दुर्गुण असतानाही याची निवड केली, खरंच बाई तुझी मला फार दया आली। एवढे दुर्गुण असतानाही याची निवड केली, खरंच बाई तुझी मला फार दया आली। वड देवा तसं काहीच नाही, वड देवा तसं काहीच नाही, असं काहीच नाही की आमचं बिलकुलच पटत नाही। वड देवा तसं काहीच नाही, असं काहीच नाही की आमचं बिलकुलच पटत नाही। दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनेच माझा जीव कासावीस झाला। दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनेच माझा जीव कासावीस झाला। जास्तच बिलिंदर निघालं तर मग काय करायचं, म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं। जास्तच बिलिंदर निघालं तर मग काय करायचं, म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं। तुम्हाला तर माहीत आहे देवा मीही काही कमी नाही। कोण म्हणतं? ती बाई म्हणते, तुम्हाला तर माहीत आहे देवा मीही काही कमी नाही। बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही। तुम्हाला तर माहीत आहे देवा मीही काही कमी नाही, बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही। अधूनमधून गुरगुर करतं मी थोडंच ऐकते, अधूनमधून गुरगुर करतं मी थोडंच ऐकते, ह्या कानानं ऐकून ह्या कानानं सोडून देते। अधूनमधून गुरगुर करतं मी थोडंच ऐकते, ह्या कानानं ऐकून ह्या कानानं सोडून देते। माझी आई मला म्हणाली नवरा बदलायचा नाही, माझी आई मला म्हणाली नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस शोधून तुला मिळणार नाही। माझी आई मला म्हणाली नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला शोधून सुद्धा मिळणार नाही। तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का, तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का, नशिबानं मिळालेलं चांगलं माणूस सोडू का। तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का, नशिबानं मिळालेलं चांगलं माणूस सोडू का। वयोवृद्ध वडाने गदगदून हास्य केले, वयोवृद्ध वडाने गदगदून हास्य केले। वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडले, वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडले। वड म्हणाला दरवर्षी न विसरता पूजेसाठी येत जा, वड म्हणाला दरवर्षी न विसरता पूजेसाठी येत जा। आयुष्यातला थोडा वेळ झाडासाठी देत जा, आयुष्यातला थोडा वेळ झाडासाठी देत जा। जय जनार्दन, जय गुरु।